बघा ना, वेलकम स्टुडंट्स. आपण या मिसलेनियस एक्सरसाइज 3 ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशनचा थर्ड मिसलेनियस एक्सरसाइज आपण स्टडी करणार आहे. बघा आता मल्टिपल चॉईस क्वेश्चन स्टार्टिंगला दिलेले आहेत. तर फर्स्ट क्वेश्चन आहे द सोल्युशन प्रिन्सिपल सोल्युशन ऑफ sin theta is equal to -1/2. आता याचं प्रिन्सिपल सोल्युशन फाइंड करायचं आहे. तर काय होईल? sin theta is equal to -1/2 मायनस sin as it is 1/2 व्हॅल्यू कोणाची? sin π/6. डायरेक्ट कंपॅरिझन होऊ शकत नाही. निगेटिव्ह साइन रिमूव्ह करण्यासाठी अलाइड अँगल फॉर्म्युला sin is negative in थर्ड अँड फोर्थ क्वाड्रंट. सो मिनिमम क्वाड्रंट नुसार थर्ड क्वाड्रंटचा फॉर्म्युला sin π minus π plus π/6. ओके, काही व्हॅल्यू बघ sin π/6 and fourth quadrantचा फॉर्म्युला sin 2π minus π/6 is also equal to minus sin π/6. तर हेच काय होईल? 6π plus π 7π/6 and it is equal to sin 12π minus π 11π/6. So sin theta is equal to -1/2. Then theta is equal to 7π/6 and 11π/6. Both 7π/6 greater than 0 less than 2π and 11π/6 also greater than 0 less than 2π. प्रिन्सिपल सोल्युशन साठी थीटाच्या व्हॅल्यूज मिळाल्या 7π/6 and 11π/6 both belongs to 0 to 2π. One complete rotation. So option is B. आता सेकंड न्यूमेरिकल मध्ये काय दिलेलं आहे? प्रिन्सिपल सोल्युशन ऑफ cot theta is equal to √3. याचं प्रिन्सिपल सोल्युशन फाइंड करायचं. तर मी यालाच काय करू शकतो? कॉटचं कन्वर्जन टॅन मध्ये बाय प्रॉपर्टी cot इनवर्स x is equal to tan inverse of 1 upon x. Inverse trigonometric functions property. तर काय होईल? tan theta is equal to 1 upon cot theta. So it is equal to सोल्युशन विचारलेलं आहे. cot theta is equal to √3. देन प्रॉपर्टी इनवर्सची प्रॉपर्टी वापरायची तर आवश्यकता नाही. रेसिप्रोकल घेतला tan theta is equal to 1 upon cot theta 1 upon √3. सो 1 upon √3 कोणाची व्हॅल्यू आहे? tan π/6. आता याचंच थीटाची व्हॅल्यू मिळाली, एक व्हॅल्यू π/6 आणि दुसरी व्हॅल्यू फाइंड करण्यासाठी बाय अलाइड अँगल फॉर्म्युला tan is positive in फर्स्ट अँड थर्ड क्वाड्रंट. सो थर्ड क्वाड्रंटचा फॉर्म्युला π plus π/6 म्हणजेच tan π/6 आणि tan 6π plus π 7π/6 या झाल्या त्या थीटाच्या व्हॅल्यूज. म्हणजेच कंपेअर केलं आता π/6 आणि 7π/6 या दोन्ही व्हॅल्यू 0 to 2π ला बिलॉंग करणार आहे. सो थीटा इज इक्वल टू π/6 and 7π/6 both belongs to 0 to 2π is principal solution. तर याचा ऑप्शन ए आणि डी दोन्ही ऑप्शन करेक्ट आहे. आता क्वेश्चन नंबर 3 मध्ये काय दिलेलं बघा. sec x is equal to √2. याचं तुम्हाला प्रिन्सिपल सोल्युशन फाइंड करायचं आहे. मी इथेही रेसिप्रोकल घेतला. cos x is the reciprocal of sec x. It is equal to काय होईल? 1 upon √2. हे आहे cos π/4 ची व्हॅल्यू. आता cos पॉझिटिव्ह इन फर्स्ट अँड फोर्थ क्वाड्रंट. फर्स्ट क्वाड्रंटची व्हॅल्यू आहे cos π/4 फर्स्ट क्वाड्रंट मधला अँगल आणि फोर्थ क्वाड्रंटचा फॉर्म्युला cos 2π minus π/4. मग हेच आहे ना cos π/4 and cos 2π minus π/4 8π minus π
7 पाय बाय 4 या झाल्या कॉसच्या व्हॅल्यूज कॉस एक्सच्या म्हणजेच एक्स इज इक्वल टू पाय बाय 4 और 7 पाय बाय 4 both belongs to 0 to 2 pi is the principal solution. So pi by 4 sec x is equal to root 2. सॉरी याचं तुम्हाला जनरल सोल्युशन फाइंड करायचं आहे. याचं फाइंड करायचं आहे जनरल सोल्युशन. प्रिन्सिपल सोल्युशन 0 to 2 pi ला बाउंड असणारं सोल्युशन. आता जनरल सोल्युशन साठी काय करतो आपण मिनिमम क्वाड्रंट नुसार 1/√2 इज द व्हॅल्यू ऑफ cos pi by 4 आणि रिझल्ट कोणता अप्लाय करणार युजिंग cos theta is equal to cos alpha and its general solution is theta is equal to 2n pi plus minus alpha n belongs to z. मग कंपेअर केलं theta is equal to x and alpha is equal to pi by 4 तर काय येईल मग x is equal to 2n pi plus minus pi by 4 n belongs to z is the general solution. Option is करेक्ट ऑप्शन. बघा आता क्वेश्चन नंबर 4 मध्ये इथेही तुम्हाला जनरल सोल्युशन फाइंड करायचं आहे. cos p theta is equal to cos q theta. Then general value of theta, general solution. काय केलं मी using the result cos alpha cos theta is equal to cos alpha, then value of theta is p theta and alpha is q theta. मग याचं जनरल सोल्युशन काय आहे theta is equal to 2n pi plus minus alpha n belongs to z. टाकली मी theta ची व्हॅल्यू p theta is equal to 2n pi plus minus q theta where n belongs to z. मग प्लस माइनस क्यू थीटा p माइनस प्लस क्यू थीटा किंवा प्लस माइनस क्यू थीटा तर p प्लस माइनस q इंटू थीटा इज इक्वल टू 2n पाय. सो थीटा इज इक्वल टू 2n पाय अपॉन p प्लस माइनस किंवा माइनस प्लस कसे लिहिलं तरी प्रॉब्लेम नाही q. then n belongs to z is the general solution. कुठल्या ऑप्शन मध्ये ऑप्शन ए. बघा आता नेक्स्ट न्यूमेरिकल एमसीक्यू याचं सोल्युशन. क्वेश्चन नंबर 5 मध्ये पोलर कोऑर्डिनेट्स r आणि थीटा त्या पॉइंटचे दिलेले आहेत आणि त्याचे कार्टेशियन कोऑर्डिनेट्स फाइंड करायचे. r आणि थीटाची व्हॅल्यू 2 and pi by 4 याचे कार्टेशियन कोऑर्डिनेट्स फाइंड करा. r is 2 theta is pi by 4. काय रिलेशन x is equal to r cos theta and y is equal to r sin theta. so x is equal to 2 cos pi by 4 म्हणजे 2 into 1/√2. 2 ला √2 into √2 लिहिले एक √2 कॅन्सल. x is equal to √2. y is equal to 2 sin pi by 4. sin pi by 4 ची व्हॅल्यू 1/√2. 2 ला √2 लिहिले एक √2 कॅन्सल. so y is equal to √2. so Cartesian coordinates are √2 and √2. याचा ऑप्शन आहे डी. क्वेश्चन नंबर 6 मध्ये बघा आता आपल्याला फाइंड करायचं आहे याचं जनरल सोल्युशन √3 cos x minus sin x is equal to 1. तर यालाच मी काय केलं √3/2 जर घेतलं तर ती स्टँडर्ड व्हॅल्यू येते ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनची. टोटल इक्वेशन डिवाइड बाय 2 √3/2 cos x minus 1/2 sin x is equal to 1/2. √3/2 cos x minus 1/2 sin x मध्ये मायनस साइन आहे. मी याला जर व्हॅल्यू टाकली cos pi by 6 cos 30 ची व्हॅल्यू √3/2 into cos x minus sin pi by 6 ची व्हॅल्यू 1/2 into sin x is equal to 1/2. cos sin is the expansion of cos
alpha plus beta. So cos pi by 6 plus x is equal to cos pi by 3. By using the result, इथं result apply केला. Cos theta is equal to cos alpha. Theta ची व्हॅल्यू pi by 6 plus x, alpha ची व्हॅल्यू pi by 3. म्हणजेच याचं जनरल सोल्युशन आहे theta is equal to 2n pi plus minus alpha. n belongs to z. मग theta ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली pi by 6 plus x is equal to 2n pi plus minus pi by 3. Therefore x is equal to 2n pi plus minus pi by 3 minus pi by 6. n belongs to z is the general solution. So option C correct option आहे. Question number 6. आता बघा यातलाच न्यूमेरिकल 7 काय दिलेलं आहे क्वेश्चन नंबर 7 मध्ये इफ angle A is 45 degree, angle B is 60 degree, then find the ratio of its sides. तर याचे जे ऑप्शन आहेत 4 ऑप्शन दिलेले तर ते इनकरेक्ट आहेत. तर यातल्या डी ऑप्शनला चेंज करायला लागेल. तर आपण बघणार आहे आता काय होईल. angle A 45, angle B 60, sum of angle is 180. So angle A, angle B plus angle C is equal to 180. 45 plus 60 plus C 180. So angle C is 105 minus झाला 75 degree. आणि आपल्याला माहिती आहे sin 75 degree यालाच कसं एक्सप्रेस करतो आपण 45 plus 30. So it is equal to sin 45 cos 30 plus cos 45 sin 30. It is equal to 1 upon root 2. Cos 30 is root 3 by 2. Cos 45 1 upon root 2. Sin 30 is 1 half. Base दोघांचं आहे सेम. न्यूमरेटरची ॲडिशन root 3 plus 1 upon 2 root 2. हे झाले sin 75 degree. आता बघा बाय sin rule a upon sin a is equal to b upon sin b. And it is equal to c upon sin c. So values of a, b and c. A upon sin a is sin 45, b upon sin 60 and c upon sin 75 degree. A upon 1 upon root 2 is equal to b upon root 3 by 2 and it is equal to c upon root 3 plus 1 upon 2 root 2. तर या टर्मला 2 root 2 आणि या दोघांचं लोएस्ट कॉमन मल्टिपल 2 root 2 याने मी टोटल याला मल्टिप्लाय केला तर काय होईल बघा a upon 2 root 2 तर root 2 कॅन्सल 2 b upon इतर 2 root 2 ने मल्टिप्लाय केला तर 2 कॅन्सल root 2 root 3 root 6 and c upon 2 root 2 ने मल्टिप्लाय केला 2 root 2 कॅन्सल root 3 plus 1. तर काय झालं मग a is to b is to c लेंथ ऑफ साइड्स याचा रेशो 2 is to root 6 is to root 3 plus 1. तर डी ऑप्शन मध्ये चेंज करायला लागेल 2 is to root 6 is to root 3 plus 1. तर याचा ऑप्शन डी तर करेक्ट येतो. तर हा 7 नंबर क्वेश्चन इनकरेक्ट ऑप्शन आहे. क्वेश्चन नंबर 8 मध्ये बघा इथे तुम्हाला अँगल बी ची व्हॅल्यू डिटरमाइन करायची. तर दिलेलं काय आहे c² plus a² minus b² is equal to ac. Then what is the value of angle b? आता मी c² plus a² minus b² is equal to याला 2ac into 1 half असं लिहिलं 2 ने मल्टिप्लाय 2 ने डिवाइड 2ac मल्टिप्लाय इकडे डिवाइड होईल c² plus a² minus b² upon 2ac इकडे डिवाइड झाले इट इज इक्वल टू 1 हाफ बाय कोसाइन रूल. ही कोणाची व्हॅल्यू आहे इट इज इक्वल टू cos p आणि 1 हाफ
यालाच काय लिहिलं कॉस π/3 कॉस 60 याची व्हॅल्यू येते 1/2. सो कंपेअरिंग अँगल बी इज इक्वल टू π/3 और 60 डिग्री. ओके, याचा ऑप्शन आहे बी इज करेक्ट. आता क्वेश्चन नंबर 9 मध्ये काय दिलेलं बघा. इफ AC cos B is equal to BC cos A, is value of AC cos B minus BC cos A minus BC cos A. तर याची व्हॅल्यू काय आहे. बाय कोसाइन रूल मी व्हॅल्यू सबस्टिट्यूट केला. AC cos B ची व्हॅल्यू आहे a² + c² - b² अपॉन 2ac मायनस bc. cos A ची व्हॅल्यू आहे b² + c² - a² अपॉन 2bc. bc bc कॅन्सल, ac कॅन्सल होईल. दोघांनाही बेस आहे 2. सो a² + c² मायनस b² माइनस में साइन चेंज होती है -b² -c² प्लस a² डिवाइड बाय 2. काय मिळत था माइनस प्लस c² कैंसल, a² दोनदा 2a² माइनस 2b² अपॉन 2 कॉमन घेतले कैंसल. सो इट इज इक्वल टू a² माइनस b². ऑप्शन ए चा करेक्ट ऑप्शन आहे. अगदी सिंपल होतं. आता बघा नेक्स्ट MCQ 10 नंबर. थोडीशी जर ट्रिग्नोमेट्रिक प्रॉपर्टीज थेरोटिकल पार्ट याच्यात जर तुम्ही परफेक्ट असतील तर याचं न्यूमेरिकल MCQचं सोल्युशन अगदी इझी. बघा आता क्वेश्चन नंबर 10 याच्यात ही क्वेश्चन नंबर 10 जो आहे तो इनकरेक्ट प्रिंट झालेला आहे, पण आपण त्याला करेक्ट करू. ॲज इन ट्रायंगल अँगल्स ABC आर इन AP असं पाहिजे होतं. आर इन AP एवढंच फक्त झालेलं आहे, तर त्याला अँगल ABC आर इन AP असं पाहिजे. अँड अजून काय दिलेलं आहे त्याने, तर अँगल B ची व्हॅल्यू, अँगल C ची व्हॅल्यू, या व्हॅल्यूज आपल्याला डिटरमाइन करायचे आहेत. ओके, बघा आता काय केलं मी, लक्ष द्या. ABC अँगल आर इन अरिथमेटिक प्रोग्रेशन म्हणजेच B इज इक्वल टू A प्लस C अपॉन 2. B इज द अरिथमेटिक मीन ऑफ A अँड C. सो 2B इज इक्वल टू A प्लस C. आणि तुम्हाला माहिती आहे सम ऑफ अँगल A प्लस C प्लस B इज इक्वल टू पाय. मग A प्लस C च्या व्हॅल्यू टाकली 2B प्लस B इज इक्वल टू पाय. सो 3B इज इक्वल टू पाय. सो B इज π/3. तर B अँगल मिळाला 60 डिग्री और π/3. आता यावरूनच अजून काय दिलेलं आहे त्यांनी, लेंथ ऑफ साइड्स B इज टू C. B ची व्हॅल्यू दिली √3 आणि C ची व्हॅल्यू आहे √2. तुम्ही काय केलं, बाय साइन रूल B अपॉन साइन B is equal to C upon sin C. From this, √3 upon sin 60 is equal to √2 upon sin C. मग √3 sin 60 ची व्हॅल्यू आहे √3/2. √2 upon sin C. √3 कॅन्सल, डिवाइडचा डिनोमिनेटर्स 2 न्यूमरेटरला जाईल. सो 2 is equal to √2 upon sin C. sin C इकडे मल्टिप्लाय, 2 इकडे डिवाइड. सो sin C is equal to √2 upon 2 म्हणजेच काय 1 upon √2. याला √2 लिहिलं, एक √2 कॅन्सल. कोणाची व्हॅल्यू आहे sin π/4 और 45 डिग्री. सो एंगल C is 45 डिग्री और π/4. तो ऑप्शन
सी याचा करेक्ट ऑप्शन आहे. तर क्वेश्चन मध्ये करेक्शन तुम्ही करू शकता. तिथे असं पाहिजे होतं आर इन ए पी म्हणजेच अँगल्स एबीसी आर इन ए पी. बघा आता 11 नंबर MCQ मध्ये तर व्हॅल्यू करायची कॉस इनवर्स कॉस 7π/6 याची व्हॅल्यू काय. आता आपल्याला माहिती आहे कॉसचा जो इंटरवल आहे कॉस इज डिफाइंड इन 0 to π फर्स्ट अँड सेकंड क्वाड्रंट. मी यालाच असं लिहू शकतो कॉस इनवर्स ऑफ कॉस 12π minus 5π/6 it is equal to cos inverse cos of 6 ने सेपरेट डिवाइड केलं 2π minus 5π/6. so cos 2π minus theta is equal to cos is positive in first and fourth quadrant. काही हे cos inverse of cos 5π/6 by Allard angle formula cos 2π minus theta is equal to plus cos theta. आता cos inverse cos कॅन्सल होईल कारण 5π/6 याची व्हॅल्यू आहे. ही कोणाला बिलॉंग करणार आहे तर 0 to π. π/6 is 30 into 5 150 डिग्री सेकंड क्वाड्रंट मध्ये. सो व्हॅल्यू ऑफ cos inverse cos 7π/6 is equal to 5π/6 हे त्याचं करेक्ट आन्सर. तर ऑप्शन आहे बी. बघा तर याचंच नेक्स्ट न्यूमेरिकल क्वेश्चन नंबर 12 मध्ये काय करायचं आहे व्हॅल्यू फाइंड करायची cot of tan inverse 2x प्लस cot inverse 2x याची व्हॅल्यू काय. आता तुम्हाला माहिती आहे प्रॉपर्टी tan inverse x plus cot inverse x is equal to π/2. so it is equal to cot of यांची ॲडिशन येईल π/2 and cot π/2 is 0. म्हणजेच ऑप्शन कुठला येतो ए. ऑप्शन ए इज करेक्ट. क्वेश्चन नंबर 13 मध्ये इथे तुम्हाला अल्फाची व्हॅल्यू डिटरमाइन करायची. बघा sin इनवर्स 4/5 प्लस cos इनवर्स 12/13 is equal to sin इनवर्स ऑफ अल्फा. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ अल्फा. आपण बघितलं होतं ट्रायंगल मध्ये ट्रिग्नोमेट्रिक याचं युटिलायझेशन. तर या नॉन स्टँडर्ड व्हॅल्यूज आहेत. काय घेतो आपण साइन इनवर्स 4/5 नॉन स्टँडर्ड व्हॅल्यूला समजा मी थीटा कन्सिडर केलं आणि कॉस इनवर्स 12/13 याला फाय कन्सिडर केलं तर काय होईल 4/5 इज इक्वल टू साइन थीटा अँड 12/13 इज इक्वल टू कॉस फाय. मग यावरूनच दोन राईट अँगल ट्रायंगल मिळाले. तर या राईट अँगल ट्रायंगल मध्ये sin थीटाची व्हॅल्यू 4/5 sin थीटा अपोजिट साइड अपॉन हायपोटेन्यूज सो ॲडजस्टंट साइड इज 3 पायथागोरस थेरम नुसार. आणि cos फाय ची व्हॅल्यू आहे 12/13 cos फाय ॲडजस्टंट साइड अपॉन हायपोटेन्यूज म्हणजे अपोजिट साइड 5 असणार बाय पायथागोरस थेरम. sin थीटा माहिती cos थीटाची व्हॅल्यू येईल ॲडजस्टंट अपॉन हायपोटेन्यूज 3/5. तर cos फाय माहिती sin फाय ची व्हॅल्यू येणार अपोजिट अपॉन हायपोटेन्यूज 5/13. आता बघा या दोन टर्मची ॲडिशन म्हणजे थीटा आणि फायची ॲडिशन आणि sin इनवर्स आहे राईट साइडला तर कोणता फॉर्म्युला वापरला पाहिजे sin थीटा प्लस फायचा. काय याचं एक्सपान्शन sin थीटा cos फाय प्लस cos थीटा sin फाय. sin थीटाची व्हॅल्यू 4/5 इंटू cos फायची व्हॅल्यू 12/13 प्लस cos थीटाची व्हॅल्यू आपण फाइंड केली 3/5 आणि sin फायची व्हॅल्यू फाइंड केली 5/13. 13 इंटू 5 65 दोघांचे बेस सेम आणि न्यूमरेटरला
48 प्लस 15 यांची ॲडिशन अपॉन 65. सो इट इज 63/65. ओके, कोणाची व्हॅल्यू मिळाली साइन थिटा प्लस फाय. आता साइन राईट साईडला गेला साइन इनवर्स. सो थिटा प्लस फाय इज इक्वल टू साइन इनवर्स ऑफ 63/65. आणि थिटा काय आहे साइन इनवर्स ऑफ 4/5 आणि फाय आहे कॉस इनवर्स ऑफ 12/13 इज इक्वल टू साइन इनवर्स ऑफ 63/65. ही व्हॅल्यू मिळाली म्हणजेच अल्फाची व्हॅल्यू 63/65. ओके, याचा ऑप्शन आहे ए. ए ऑप्शनमध्ये 63/65. समजले. ट्रायंगलमध्ये आपण अप्लाय केलेली होती ट्रिग्नोमेट्री. आता बघा न्यूमेरिकल 14 नंबर काय दिलेली इथं व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची x ची. तर tan इनवर्स ऑफ 2x प्लस tan इनवर्स ऑफ 3x इज इक्वल टू π/4. देन व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ x. आता ही व्हॅल्यू फाइंड करण्यासाठी मी प्रॉपर्टी अप्लाय केली tan इनवर्स x प्लस tan इनवर्स y ची. काय tan इनवर्स ऑफ x प्लस y 2x plus 3x upon 1 minus 2x into 3x is equal to π/4 is tan inverse of 1. याची व्हॅल्यू आहे म्हणजेच tan inverse of 5x upon 1 minus 6x square is equal to tan inverse 1. तर दोन्ही साईडला टर्म्स कंपेअर केला. सो 5x upon 1 minus 6x square is equal to 1. And from this 1 minus 6x square is equal to 5x or 6x square minus 5x plus 5x minus 1 is equal to 0. Factor जर काढले तर 6x square product minus 6 addition 5 plus 6x minus 1x minus 1 0. 6x common येईल x plus 1 minus 1 common घेतला x plus 1 0. तर 6x minus 1 आणि x plus 1 0. तर यामधूनच काय येणार बघा x is equal to 1/6 आणि x is equal to -1. but x is equal to -1 is not possible. का नाही तर दोन्ही व्हॅल्यूज काय होतील निगेटिव्ह लेस दॅन 0. आणि हा फॉर्म्युला आपण अप्लाय करू शकत नाही. तर प्रॉडक्ट जो आहे तो ग्रेटर दॅन 1 x आणि y दोघांच्या व्हॅल्यूज -2 -3 निगेटिव्ह व्हॅल्यूज येतील. सो x is equal to 1/6 is the correct value. ओके, तर हे त्याचा ऑप्शन बी मध्ये करेक्ट आन्सर दिलेला आहे. आता क्वेश्चन नंबर 15. बघा 15 नंबर क्वेश्चन मध्ये काय सांगितलेलं आहे याची व्हॅल्यू काढायची 2 tan इनवर्स ऑफ 1/3 प्लस tan इनवर्स ऑफ 1/7. याची व्हॅल्यू काय आहे तर यालाच मी सिम्प्लिफिकेशन केलं आणि प्रॉपर्टी अप्लाय केली. लास्ट प्रॉपर्टी tan इनवर्स x प्लस tan इनवर्स y या प्रॉपर्टीज युटिलाइज. यालाच मी सिम्प्लिफिकेशन केलं tan इनवर्स ऑफ 1/3 प्लस tan इनवर्स ऑफ 1/3 प्लस tan इनवर्स ऑफ 1/7 ॲज इट इज. मग इथं प्रॉपर्टी अप्लाय केली या दोघांमध्ये काय होईल tan इनवर्स 1/3 प्लस 1/3 अपॉन 1 मायनस 1/3 इंटू 1/3 प्लस tan इनवर्स ऑफ 1/7. तुम्हाला माहिती x 1/3 y 1/3 बोथ ग्रेटर दॅन 0 पॉझिटिव्ह आणि xy प्रॉडक्ट इज लेस दॅन 1 म्हणून हा फॉर्म्युला अप्लाय केला. तर काय होईल मग tan इनवर्स 1/3 1/3 2/3 अपॉन 1 मायनस 1/9 प्लस tan इनवर्स ऑफ 1/7. तर हेच येईल tan इनवर्स 2/3 अपॉन 8/9. तर तेच उलट होऊन मल्टिप्लाय 9/8
plus tan inverse of 1 by 7. 3 चं division, 4 चं division. So it is equal to tan inverse 3 by 4 plus tan inverse of 1 by 7. आता परत त्याच प्रॉपर्टीचं युटिलायझेशन. x पॉझिटिव्ह आहे, y पॉझिटिव्ह आणि xy प्रॉडक्ट येतो लेस दॅन 1. सो इट इज इक्वल टू tan इनवर्स 3 by 4 plus 1 by 7 upon 1 minus 3 by 4 into 1 by 7. So it is equal to tan inverse of cross multiply 21 plus 4 25 upon 28 divided by 1 minus 3 by 28. So it is equal to tan inverse of 25 by 28 upon 28 minus 3 25 by 28. So he cancel, it is equal to tan inverse of 1, which is value आहे pi by 4. तर याचं फायनल आन्सर मिळालं. तर याचा ऑप्शन आहे डी. आता बघा नेक्स्ट न्यूमेरिकल मध्ये 16 नंबर काय दिलेले इथं तुम्हाला या टर्मची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची. tan ऑफ 2 tan इनवर्स 1 by 5 minus 5 by 4 is equal to what? आता यालाच मी सिम्प्लिफिकेशन काय केलं. tan ऑफ 2 tan इनवर्स 1 by 5 minus 5 by 4 आतमध्ये असणारे टर्म्स. समजा याला काय अरेंजमेंट केली, या टर्मला लिहू शकतो tan इनवर्स ऑफ 1 by 5 प्लस tan इनवर्स ऑफ 1 by 5 मायनस 5 by 4 कोणाची व्हॅल्यू आहे tan इनवर्स ऑफ 1. tan आतमध्ये या दोघांमध्ये प्रॉपर्टी अप्लाय केली, x आणि y दोन्ही पॉझिटिव्ह, प्रॉडक्ट लेस दॅन 1. सो tan इनवर्स ऑफ 1 by 5 plus 1 by 5 upon 1 minus 1 by 5 into 1 by 5 minus tan inverse 1. काय येईल tan of tan inverse 1 by 5 1 by 5 2 by 5 upon 1 minus 1 by 25 minus tan inverse 1. हीच व्हॅल्यू tan of tan inverse काय होईल 2 by 5 upon 24 by 25 minus tan inverse of 1. यालाच उलट होऊन मल्टिप्लाय tan of tan inverse 2 by 5 into 25 by 24 minus tan inverse of 1. इथं 5 चं डिव्हिजन करू तर काय आहे ना tan of tan inverse 5 by 12 minus tan inverse of 1. सो इथं tan इनवर्स x minus tan इनवर्स y चा फॉर्म्युला. tan as it is तर आतमध्ये tan इनवर्स 5 by 12 minus 1 upon 1 plus 5 by 12 into 1. मग हेच होईल tan of tan इनवर्स काय आहे ते बघा 5 minus 12 minus 7 by 12 upon 1 plus 5 by 12 17 by 12. 12 cancel. So it is equal to tan of tan inverse minus 7 by 17. Tan inverse cancel. Minus 7 by 17 is the real number. हेच त्याचं फायनल आन्सर. तर याच न्यूमेरिकलचा ऑप्शन आहे डी. ऑप्शन डी इज द करेक्ट ऑप्शन. आता बघा 17 नंबर काय दिलेलं आहे 17 नंबर मध्ये. तर x ची व्हॅल्यू डिटरमाइन करायची. सेक इनवर्स ऑफ x याचा डोमेन काय, तर याचा डोमेन आहे 0 to पाय एक्सेप्ट पाय बाय 2. तर हे थेरोटिकल क्वेश्चन होता, याचा ऑप्शन येतो बी. क्वेश्चन नंबर 18 व्हॅल्यू डिटरमाइन करायची. कॉस ऑफ tan इनवर्स 1/3 प्लस tan इनवर्स ऑफ 1/2 याची व्हॅल्यू काय. आता मी
याला सिम्प्लिफाय केला, tan इनवर्स x प्लस tan इनवर्स y याची प्रॉपर्टी इथे अप्लाय केली. x आणि y दोन्ही पॉझिटिव्ह आणि प्रॉडक्ट लेस दॅन 1 आहे. काय होईल? tan इनवर्स ऑफ बघा 1/3 प्लस 1 हाफ अपॉन 1 मायनस 1/3 इंटू 1 हाफ. हेच होईल cos tan इनवर्स यांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन 2 प्लस 3 5/6 अपॉन 1 मायनस 1/6. सो इट इज इक्वल टू cos ऑफ tan इनवर्स 5/6 अपॉन 1 मायनस 1/6 5/6. 5/6 5/6 cancel. So cos of tan inverse of 1. हेच आहे ना, cos of tan inverse 1 pi/4. cos pi/4 is 1 upon root 2. याची फायनल व्हॅल्यू. तर ऑप्शन ए मध्ये दिलेला आहे. क्वेश्चन नंबर 19 बघा तर 19 नंबर मध्ये as tan theta plus tan 2 theta plus tan 3 theta is equal to tan theta into tan 2 theta into tan 3 theta हे त्यांनी दिलेलं आहे. then what is the value of theta, जनरल सोल्युशन ऑफ थीटा. थीटाची व्हॅल्यू आपल्याला डिटरमाइन करायची. बघा आता tan 3 थीटा याची व्हॅल्यू मी असं लिहू शकतो tan 2 थीटा प्लस थीटा, म्हणजेच याला फॉर्म्युला अप्लाय केला tan 2 थीटा प्लस tan थीटा tan a प्लस b चा अपॉन 1 मायनस tan 2 थीटा इंटू tan थीटा. तर याच tan 3 थीटाची व्हॅल्यू आहे. मग मी हा डिवाइडची टर्म इकडं मल्टिप्लाय tan 3 थीटाने याला आत मल्टिप्लाय होईल. काय येईल? tan 3 थीटा मायनस tan थीटा इंटू tan 2 थीटा इंटू tan 3 थीटा. ओके, राईट साईडला राहणार tan थीटा प्लस tan 2 थीटा. आता या दोन्ही टर्म इकडे आणल्या मायनस आणि या मायनस टर्म राईट साईडला प्लस, म्हणजेच tan 3 थीटा मायनस tan थीटा मायनस tan 2 थीटा इज इक्वल टू tan थीटा tan 2 थीटा आणि tan 3 थीटा यांचा प्रॉडक्ट. बट आता काय दिलेलं आहे त्यांनी? या तीन टर्मचा प्रॉडक्ट इज इक्वल टू या तीन टर्मची ॲडिशन. मग मी काय केलं, याच राईट साईडच्या जागी व्हॅल्यू काय घेतली? tan थीटा प्लस tan 2 थीटा प्लस tan 3 थीटा ही दिलेली व्हॅल्यू, आणि लेफ्ट साइड आहे tan 3 थीटा मायनस tan थीटा मायनस tan 2 थीटा. याला आता सिम्प्लिफिकेशन tan 3 थीटा tan 3 थीटा दोन्ही साइड्स कॅन्सल, मायनस या दोन्ही टर्म राईट साइडला प्लस होतील. सो tan थीटा प्लस tan 2 थीटा इज इक्वल टू 0. ओके, या दोन्ही टर्म यांना मायनस साइन होतं, राईट साइडला गेल्या प्लस झाल्या. tan थीटा प्लस tan 2 थीटा इज इक्वल टू 0. मग इथंच आपण फॉर्म्युला अप्लाय केला tan 2 थीटाचा. तर काय येईल बघा, tan थीटा प्लस 2 tan थीटा अपॉन 1 मायनस tan स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 0. क्रॉस मल्टिप्लाय tan थीटा मायनस tan, ओके, जर दोघांमध्ये परत फॉर्म्युला अप्लाय केला
बघा याचं सोल्युशन काय आहे, एक मिनिट, मायनस टॅन थिटा राईट साईडला प्लस, सो 2 टॅन थिटा 2 tan 2 theta is equal to minus 2 tan theta. 2 cancel. So tan 2 theta is equal to minus tan theta. मी यालाच असं लिहू शकतो tan of minus theta and using the result काय tan theta is equal to tan alpha. हा रिझल्ट जर आपण अप्लाय केला तर याचं जनरल सोल्युशन येतं theta is equal to n pi plus alpha, तर n belongs to z. मग इथं कंपेअर करा, थिटाची व्हॅल्यू आहे 2 theta is equal to n pi plus अल्फाची व्हॅल्यू आहे मायनस थिटा, मायनस थिटा इकडं प्लस होईल, सो 3 theta is equal to n pi, n belongs to z. Therefore theta is equal to n pi by 3, n belongs to z. This is the value of theta. तर याचा ऑप्शन येतो, कुठला ऑप्शन आहे करेक्ट ऑप्शन, ऑब्जर्व करा. बघा आता लास्ट क्वेश्चन 20 नंबर काय दिलेलं आहे तर आपल्याला ट्रायंगल कुठल्या टाइप्स आहे, इफ a cos b is equal to b cos a, then triangle is of which type. मी by using cosine rule काय रे cos b ची व्हॅल्यू आहे ना a square plus c square minus b square upon 2ac, आणि राइट साइडला b into cos a ची व्हॅल्यू आहे b square plus c square minus a square upon 2bc. तर b कॅन्सल होईल, a कॅन्सल होईल, 2c राइट साइडला कॅन्सल, सो a square plus c square minus b square is equal to b square plus c square minus a square. तर दोन्ही साइडला c square टर्म कॅन्सल, minus a square इकडे प्लस 2 times a square minus b square राइट साइडला प्लस 2 times b square, so a square is equal to b square or a is equal to b. So triangle is of isosceles triangle. ओके, तर याचा ऑप्शन आहे बी करेक्ट ऑप्शन. तर नेक्स्ट क्वेश्चन मध्ये थेरोटिकल एक्झाम्पल आहेत, तर ते इथून पुढचे थेरोटिकल एक्झाम्पल आपण नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर मध्ये बघू. हे न्यूमेरिकल्स 20 न्यूमेरिकल्स यामध्ये दिलेले होते. ओके, प्रॅक्टिस करा, सहजासहजी तुम्हाला याचं सोल्युशन जमेलच.